येणारी नगर येणारी महानगरपालिकेची निवडणूक हा उद्धव ठाकरेंच्या प्रतिष्ठेचा प्रश्न असेल. बघा काँग्रेसचा स्कोर जो आहे तो सेटल आहे, म्हणजे तो स्थिर आहे, पण उद्धव ठाकरेंसाठी ही येणारी महानगरपालिका जवळपास ऍसिड टेस्ट सारखी असेल. काँग्रेस महाविकास आघाडी म्हणून वज्रमुठ म्हणून सोडून द्या, पण काँग्रेस उद्धव ठाकरेंना किती पाठिंबा देईल असं तुम्हाला वाटतं? याचं कारण साहेब तुमच्या पक्षामध्ये आत्तापर्यंत कृपाशंकर होते, संजय निरुपम होते, आता भाई जगताप आहेत, पण अगदी एक हाती गेल्या 30 वर्षामध्ये कधी काँग्रेसला मुंबईकरांनी तसं म्हणजे एक हंडोरेंचं महापौरपद किंवा निर्मला प्रभावळकरांचं महापौरपद सोडलं तर गेल्या अनेक वर्षात असं काही भरभरून मिळालेलं नाहीये. आत्ता शिवसेनेच्या बरोबर जाणं ही एक सगळ्यात चालून आलेली सुवर्ण संधी आहे असं तुम्हाला वाटतं का? सुवर्ण संधी म्हणता येईल तशा प्रकारे काम करण्याचीही संधी म्हणता येईल लोकांतला. कारण मला मी अगोदर सांगितलं जे सत्ताधारी असतात सत्ताधारीच्या माध्यमातून अधिक थेट बोला. तुम्हाला उद्धव ठाकरेंच्या बरोबर जाणं म्हणजे आपल्या पदरात काहीतरी भरभरून दान पडून घेण्यासारखे दिवस आलेत का? श्रेष्ठीच्या माध्यमातून जिथपर्यंत आदेश येत नाही आम्हाला किंवा सांगितलं जात नाही तिथपर्यंत मी तसं त्या विषयाला देणार नाही. मी काँग्रेस बोलू नका, तुम्ही थेट सांगा की उद्धव ठाकरेंमुळे तुम्हाला भरभराटीचे दिवस येणार आहेत. नाही तसं नाही मी म्हणणार, काँग्रेसवाला म्हणून मी म्हणणार नाही का उद्धव ठाकरे ना दिवस चांगले येतील म्हणून काँग्रेसला दिवस चांगले येतील असं मी म्हणू शकत नाही. कारण काँग्रेस पूर्वीही होती, आताही आहे, उद्याही असणार आहे. हे झालं काँग्रेसचं.